मी अनिता अन्नपूर्णा चटपट मेजवानीच्या आजच्या रेसिपीत आपलं स्वागत. आज आपण करणार आहोत मस्त अशी थंडगार रेस्टॉरंट स्टाईल पूर्ण अशी फेसाळणारी मस्त कॉफी. माझी कॉफी तुम्हाला आवडली तर सर्वप्रथम माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट नक्की करा. बाउल घेतलाय, बाउलमध्ये कॉफी टाकून घ्यायची. इथे मी ब्रूची कॉफी वापरलेली आहे. त्यामध्ये साखर घालायची, 2 चमचे कोमट पाणी घालायचं. इथं थोडंसं मी हातानं पहिलं मिक्स करून घेणार आहे. चमच्याने आणि विस्करने याला 10 ते 15 मिनटं लागतात पूर्ण फोम तयार व्हायला. पण आज आपण बीटरने करणार आहोत. बीटरनं फक्त 5 ते 7 मिनटात तयार होते. आता आपण ते करून घेऊया. दोनच मिनटं झाले मी हे बीट करते. तुम्ही पाहू शकता कलर थोडा चेंज झाला आहे. असंच मी एक 5 ते 7 मिनटं पूर्ण क्रीमी टेक्स्चर होस्तवर हे फेटून घेणार आहे. तयार झाली. आता तुम्ही पाहू शकता पूर्ण असं छान क्रीमी टेक्स्चर तयार झाले. तिला तुम्ही याला एका एअरटाईट डब्यामध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. 7 ते 8 दिवस व्यवस्थित छान राहते. ही जी मी आता कॉफीचं मिक्सर तयार केलेले आहे 4 ते 5 जणांसाठी लागते. तुम्ही जर एकटे असाल तर तुमच्यापुरते करून तुम्ही परत फ्रीजमध्ये ठेवू शकता. चला तर मग करून घेऊया. असं भरून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. कॉफी आपण तयार केली होती ती भरून ठेवली होती. आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायची. 1-2 चमचे मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. 2 चमचे टाकून घेतले. आता फुल फॅट दूध घालायचे. इथे मी 60 ml दूध घेतले. त्याच्यामध्ये थोडी घरची मलाई सुद्धा आहे, ते टाकून घ्यायचे. त्याचबरोबर आईस क्यूब टाकून घ्यायच्यात 2 ते 3. आईस क्यूब टाकून घ्यायचे त्यामध्ये. आणि आता मिक्सर आपण फिरवून घेऊया. मिक्सर आता चालू करायचं. कमी जास्त प्रमाणामध्ये आपण करायचं, त्यामुळे त्याला जास्त प्रमाणात फेसाळती कॉफी आपली. त्यामुळे थोडंसं कमी जास्त प्रमाणात करून घ्यायचं. पाच मिनिटं झाली, तयारही झाली. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा फेस आल्यावर. आता आपण याला सर्व करून घेऊ. कॉफी मग घेतलाय मी, त्यामध्ये साईडने चॉकलेट सिरप टाकून घेतले. तुम्हाला आवडत असल्यास अजून थोडीशी कॉफी तुम्ही टाकू शकता. आता आपल्या मिक्सी जारमध्ये जे आपण कॉफीचं तयार केले ते टाकून घेऊया. थोडंसं भरून टाकायचं आपल्याला. तुम्ही पाहू शकता काय सुंदर असा फेस तयार झाला. आहा, मस्तच. त्यावर आता परत थोडासा जो आहे आपल्याकडे फेस तो टाकून घ्यायचा. अशी फेसाळणारी कॉफी कुणाला नको असेल. आवडली ना? अजून आपण थोडंसं डेकोरेट करूया.
तुमची इच्छा असेल तर तुम्ही अजून थोडंसं डेकोरेट करू शकता तिथे, किंवा अशी पिली तरी ती सुंदर दिसते. थोडीशी चॉकलेट पावडर टाकून घेते मी. त्यावर थोडंसं चॉकलेट किसून टाकले. कशी वाटली चॉकलेट? आवडली तर चॅनल सबस्क्राईब करायला व कमेंट